हो, व्हेज चिकन रिच ग्रेव्ही अगदी रेस्टॉरंटसारखा मशरूम मसाला कसा बनवायचा? मशरूम म्हटलं की मला वाटायचं याची भाजी मलाच आवडेल की नाही, पण तसं नाही हं. जेव्हा मी ही रेसिपी ट्राय केली घरात अगदी सगळ्यांना आवडली. आय होप भरपूर न्यूट्रिशनल व्हॅल्यू असलेली ही मशरूमची भाजी तुम्ही नक्की ट्राय करणार. नमस्कार, मी सरोज. मराठी फूड कल्चरमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मशरूम मसाल्यासाठी लागणार आहे एक मोठा कांदा बारीक कापलेला, 2 हिरवी मिरची लांबट कापलेली, लसूण आणि अद्रकची पेस्ट आणि फ्रेश हिरवीगार कोथिंबीर. मशरूम मसाला बनवण्यासाठी लागणाऱ्या साहित्याचे मी स्क्रीनशॉट दिलेले आहेत. हे 200 ग्रॅम मशरूम कोमट पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेत. आता यांना साफ कसं करायचं? मशरूमवरची ही लेअर हाताने अशी काढून घ्यायची असते. मशरूम धुतल्यानंतर इझिली हाताने काढता येते. हे बघा, शक्य तेवढी साल मी काढून घेतली आहे. आता मशरूम कसे कट करायचे ते बघू. मशरूमचे देठ खूप मोठे असतील तर थोडे कट करून घ्यायचे. मशरूम कट करताना ते अशा प्रकारे पकडून मशरूमचे थिक स्लायसेस करून घ्यायचे. हे बघा, आता सगळे मशरूम कट करून झालेत. आता नेक्स्ट काय तर या मशरूमवर सगळ्यात पहिले आपण टाकणार आहोत 1 टीस्पून लाल तिखट, मग 1 टीस्पून धनेजिरे पावडर, नंतर यात जाणार मीठ साधारण 1 टीस्पून. बस. आता काहीच मसाले ॲड न करता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे लाल तिखट, धनेजिरे पावडर आणि मीठ व्यवस्थित कोट होईल मशरूमला. तुम्ही बघू शकता मस्त कोट करून झालेत आपले मशरूम. मशरूम फ्राय करून घेण्यासाठी 1 टेबलस्पून तेल टाकू. मग तेल थोडं गरम झाल्यावर हे मसाले कोट केलेले मशरूम फ्राय करण्यासाठी टाकून घेते. जास्त नाही, अगदी 2 ते 3 मिनिट फ्राय करणार आहे. आता हे असं फ्राय करण्याचा पर्पज काय असेल तर मशरूम असं फ्राय केल्याने मशरूमला छान टेस्ट येते आणि एक वेगळाच फ्लेवर ॲड होतो मशरूममध्ये या मसाल्यांमुळे. मशरूममध्ये 90% वॉटर कंटेंट असतं, म्हणून बऱ्यापैकी वॉटर रिलीज झालेलं दिसतंय. 3 मिनिटांतर बाहेर काढून घ्यायचे आहेत हे फ्राईड मशरूम. नुसते असेही खायला खूप टेस्टी लागतात हे फ्राईड मशरूम. त्यानंतर 2 टोमॅटोची प्युरी करून घेतली आहे. आता ह्याच पॅनमध्ये थोडं तेल ॲड करून मशरूम मसाला बनवून घेणार आहे. 2 छोटे दालचिनीचे तुकडे, मग 2 वेलची, त्यानंतर जिरं टाकू 1 टीस्पून. एकदा जिरं तडतडलं की ह्या खड्या मसाल्यांना अगदी 4 ते 5 सेकंद हलकंसं फ्राय करून घेऊ. नेक्स्ट मी कांदा टाकणार आहे, परतवून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेमवर कांदा गोल्डन होईपर्यंत आपल्याला कंटिन्यू 4 ते 5 मिनिट परतवत राहायचं आहे. कांद्याचा कलर चेंज झालेला दिसतोय. आता यात जाणार 1 टेबलस्पून जिंजर गार्लिक पेस्ट. कांद्यासोबत जिंजर गार्लिक पेस्ट व्यवस्थित मिक्स करून घेऊ. मग 2 हिरवी मिरची. मिरची पण आपल्याला तेलात छान फ्राय करून घ्यायची आहे. एकदा हे सगळं फ्राय झालं की मग आपण यात ॲड करणार आहोत टोमॅटो प्युरी. मीडियम फ्लेमवर साधारण 2 ते 3 मिनिट असंच परतवत राहायचं आहे. तुम्ही टोमॅटो किसून किंवा बारीक कापूनही टाकू शकता. 2 ते 3 मिनिटांतर तेल सेपरेट होताना दिसेल तेव्हा आपण ॲड करणार आहोत लाल तिखट 1 टेबलस्पून, मग धनाजिरा पावडर टाकू 1/2 टेबलस्पून, मग गरम मसाला घेतलाय 1/2 टेबलस्पून अँड देन हळद 1 टीस्पून. व्यवस्थित हळूवारपणे लो टू मिडियम फ्लेमवर मिक्स करून घ्यायचं आहे. तुमच्या स्पाइस प्रेफरन्सनुसार तुम्ही स्पायसेस ॲडजस्ट करू शकतात, काहीच हरकत नाही. हे बघा, सगळं छान मिक्स झालेलं दिसतंय. आता काय करायचं आहे, मसाला शिजण्यासाठी 1 कप गरम पाणी टाकून मिक्स करून घेऊ. गरम पाणीच टाकायचं आहे. आणि आता हा मसाला शिजवण्यासाठी 2 मिनिट पॅन कवर करून घ्यायचं आहे. 2 मिनिटांतर पॅन उघडून बघू. मस्तच मसाल्यातून आता ऑइल रिलीज होताना दिसतंय, म्हणजे मसाला आपला शिजलेला आहे. नाव इट्स परफेक्ट टाईम टू ॲड फ्राईड मशरूम. मशरूम हा पनीरसारखा असतो, म्हणजे तुम्ही त्याला जो फ्लेवर देणार तो फ्लेवर मशरूम ॲब्झॉर्ब करतो. मशरूम छान मिक्स झालेला आहे. आता ग्रेव्हीसाठी थोडं गरम पाणी ॲड करणार आहे. गरम पाणीच टाकायचं आहे, म्हणजे भाजीची टेस्ट टिकून राहते आणि भाजीला लगेच तेलही सुटतं. भाजीला एक उकळी आली की मग मी ॲड करणार आहे एक सिक्रेट इन्ग्रेडियंट्स, ते म्हणजे काजू पावडर. एखादा मिनिट हा काजू पावडर आपल्याला भाजीत मिक्स होऊ द्यायचा आहे. काजू पावडरमुळे ग्रेव्हीला एक वेगळाच रिचनेस आणि थिकनेसही येतो. काजूची पावडर व्यवस्थित मिक्स झाल्यावर आपण ॲड करणार आहोत 1 टीस्पून कसुरी मेथी. शक्यतो स्किप करू नका, कारण कसुरी मेथीमुळे ग्रेव्हीला मस्त फ्लेवर येतो. कसुरी मेथी पण आता छान मिक्स करून घेतली आहे ग्रेव्हीमध्ये. मग चवीनुसार मीठ. साधारण 3 ते 4 मिनिट लो फ्लेमवर पॅनवर झाकण ठेवून मशरूम आणि सर्व मसाले शिजू द्यायचे. आफ्टर 3 मिनिट्स पॅन उघडून बघू. वाव, किती सुंदर कलर आणि टेक्स्चर आलेला आहे आपल्या मशरूम मसाल्याला. आता लास्ट बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची. मशरूमची भाजी इतकी स्वादिष्ट असते ना की जर तुम्ही तिला अशा पद्धतीने बनवली तर ती चिकनला सुद्धा मागे पाडू शकते.
ग्रेव्ही छान शिजलेली आहे आणि मशरूम पण छान फ्लेवरफुल झालेले आहेत, कारण आपण त्यांना आधीच मसाले लावून फ्राय करून घेतले होते. अँड नाव इट्स रेडी टू सर्व. मशरूम मसाल्याचा फ्लेवर एन्जॉय करण्यासाठी तुम्ही नान, पराठा किंवा रोटीसोबत खाऊ शकता. आय एम शुअर तुम्ही नक्की एन्जॉय कराल. अशीच रेस्टॉरंट स्टाईल रेसिपी बघायची असेल तर लेफ्ट व्हिडिओला क्लिक करा किंवा फेस्टिव्ह रेसिपीसाठी राईट व्हिडिओला क्लिक करा. हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर नवीन रेसिपींसाठी सबस्क्राईब करा.